मिनासान कोन्निचिवा. आज आपला तिसरा व्हिडिओ आहे सकाळचा आणि त्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाची ओळख कशी करून द्यायची हे शिकणार आहोत. समजा मी तुमच्या घरी आले किंवा एखादा जॅपनीज व्यक्ती तुमच्या घरी आला तर तुम्ही घरातल्यांची ओळख कशी करून देणार. त्यासाठी आपली काही 10 नावं आज आपण शिकणार आहोत. आपण आपल्या घरी जसं आई आहे, ही माझे बाबा, हे माझे काकू, आजी आजोबा अशी जशी ओळख करून देतो तसं जॅपनीजमध्ये त्याच्यासाठी जी नावं आहेत ती आज आपण शिकणार आहोत. 10 नावं खूप सोपी आहेत. त्याच्या मागच्या काही ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगेन. आई, हा. पहिला शब्द आहे आई, हा. सोपं की नाही लक्षात ठेवायला. दुसरा बाबा, चिची. तिसरा मोठा भाऊ असेल तर आनी. छोटा भाऊ असेल तर ओतो. मोठी बहीण असेल तर आने. आता 2 शब्दांमधला फरक लक्षात घ्या. मोठा भाऊ असेल तर आनी आणि मोठी बहीण असेल तर आने. ठीक आहे. लहान बहीण असेल इमोतो. आपल्या घरी समजा आजी आजोबा आपल्यासोबत राहत असतील तर आजी, सोबो. आजोबा सोफू. आपल्यासोबत जर आपल्याला ओळख करून देताना काका काकू पण उपस्थित असतील तर किंवा आपण एकत्र राहत असू तर काकांना ओजी आणि काकू असतील तर ओबा. सोपी आहेत की नाही. 2 अक्षरांची छोटी छोटी नाव आहेत. 10 शब्द आहेत. मी परत एकदा सांगते. आई, हा. बाबा, चिची. मोठा भाऊ आनी. लहान भाऊ ओतो. मोठी बहीण आने. छोटी बहीण इमोतो. आजी सोबो. आजोबा सोफू. काका ओजी. काकू ओबा. ठीक आहे. 10 नावं. आता जेव्हा आपण जिकोशोकाई किंवा स्वतःची ओळख करून देत होतो तेव्हा मी तुम्हाला बोलता सांगितलेलं, आपण हे वाक्य पाठ नव्हतं केलं, की आपण असंही म्हणू शकतो की वाताशिनो नामाए वा रुचा देस. माझं नाव रुचा आहे. वाताशिनो म्हणजे माझं, नामाए म्हणजे नाव, रुचा माझं नाव, देस आहे. वाताशिनो नामाए वा रुचा देस. माय नेम इज रुचा. पण हे आपण आपल्या कुटुंबाची ओळख करताना पण देऊ शकतो. फक्त याच्यात एक असं की माझ्या आईचं नाव माधुरी आहे असं म्हणताना वाताशिनो हाहानो नामाएवा असं म्हणायची गरज नाही. माझ्या आईचं नाव वाताशिनो हाहानो नामाएवा अशी म्हणायची गरज नाही. जेव्हा तुम्ही हाहा म्हणता किंवा चिची म्हणता किंवा मी जे वर सांगितलेले शब्द म्हणतात तेव्हा समोरचा म्हणून हेच समजून घेतो की तुम्ही स्वतःच्या कुटुंबाबद्दल, स्वतःच्या आई बाबा मोठ्या भाऊ याच्याबद्दल बोलत आहात. कारण जॅपनीजमध्ये मी तुम्हाला सांगितलं तसं समोरच्याबद्दल आदर दाखवण्यासाठी खूप वेगवेगळे शब्द वापरले जातात. तसंच समोरच्या व्यक्तीच्या पालकांबद्दल बोलण्यासाठी, आजी आजोबांबद्दल बोलण्यासाठी पण वेगळे शब्द आहेत. त्यामुळे ते शब्द आता आपण शिकणार नाही होत. त्यामुळे समोरच्याला बोलताना समजा आपण हा म्हटलो तर समोरचा व्यक्ती हे समजून घेतो की तुम्ही स्वतःच्या आईबद्दलच बोलतात. त्यामुळे वाताशिनो हाहानो नामाएवा असं म्हणायची गरज नाही. ठीक आहे. सोपं आहे. आता आपण जसं म्हटलं की असं आपण म्हणू शकतो की माझ्या आईचं नाव रुचा आहे. आता आपण समजण्यासाठी असंच म्हणूया की आईचं नाव माधुरी आहे. सॉरी, रुचा म्हटलं काय, आईचं नाव माधुरी आहे. हाहानो नामाएवा माधुरी देस. हाहानो नामाएवा माधुरी देस. चिचिनो नामाएवा श्रीकांत देस. माझ्या वडिलांचं नाव श्रीकांत आहे. माय फादर्स नेम इज श्रीकांत. चिचिनो नामाएवा श्रीकांत देस. मला मोठा भाऊ आहे. आनिनो नामाएवा ऋषिकेश देस. आनिनो नामाएवा ऋषिकेश देस.
माय एल्डर ब्रदर्स नेम इज ऋषिकेश. माझ्या मोठ्या भावाचं नाव ऋषिकेश आहे. असं तुम्ही सगळ्यांची ओळख करून देऊ शकता. आता समजा मी तुमच्या घरी आले तर तुम्ही मला अशा पद्धतीने ओळख करून देणार ना. मराठीत ओळख करून द्याच, त्याच्यानंतर मला जॅपनीजमध्ये पण ओळख करून द्या. ठीक आहे. हे आत्ता मी तुमच्या घरी कधी येईल मला माहित नाही, त्यामुळे ऑडिओ करायचा. आपल्या घरी जे जे राहत असतील त्यांचा, किंवा प्रॅक्टिस म्हणून ही सगळ्या 10 जणांची नावं तुम्ही मला सांगितली तरी चालतील. ऑडिओ करायचा आणि मला ग्रुपवर पाठवा, मी ते ऐकेन. आणि त्याचसोबत मी PDF मध्ये पण हा अभ्यास तुम्हाला दिलाय की तुम्हाला एक फॅमिली ट्री करायचंय. आता तुम्ही म्हणाल आम्ही खूप लहानपणी हे केलंय. आत्ता आम्ही 7वी-8वीत आहोत, पण आत्ता आपण 7वी-8वीमध्ये असलो तरी आपण जॅपनीजच्या नर्सरी शाळेतच शिकतोय. नर्सरी शाळेतच आपण आई बाबा शिकतो की नाही, तसं आत्ता आपण जॅपनीजचा आई बाबा शिकतोय. त्यामुळे जॅपनीजच्या नर्सरीमध्ये आपण आहोत, म्हणून आपण फॅमिली ट्री बनवायचं आणि त्याच्यात जॅपनीज मध्ये असं मी जे 10 शब्द सांगितली ती लिहायची आहेत. ठीक आहे. हे 2 अभ्यास मला पाठवा, मी वाट बघतीये. आता हे दुसरं जे मी ॲडिशनल तुम्हाला सांगणार आहे, जे मी PDF मध्ये लिहिलेलं नाहीये. मी जे तुम्हाला म्हटलेलं की समोरच्याला खूप आदर देऊन बोलण्याची जॅपनीज लोकांना सवय आहे, जी अत्यंत चांगली सवय आहे. ती समजा समोरच्याला बोलवायचं असेल तर तेव्हा पण त्यांच्याकडे काही विशेष शब्द वापरले जातात. आता मैत्रीण असेल, माझी खूप जवळची मैत्रीण असेल, तर मी म्हणते अबोली चान. माझ्या मैत्रिणीला मी तिच्या नावानंतर चान म्हणते, चान. आणि मित्र असेल तर कुन, आदित्य कुन, आदित्य कुन. बरोबर. ठीक आहे. अबोली चान, अबोली चान, आदित्य कुन, आदित्य कुन. खूप घट्ट मैत्रीण असेल आणि खूप कॅज्युअली जर जॅपनीज बोलत असतील तर ते नुसतं नावाने पण बोलवतात, पण हे खूप रेअरली होतं, खूप असं टाळतात. त्यामुळे इधर मैत्रीण असेल तर चान, मित्र असेल तर कुन, हे सफिक्स किंवा हे संबोधन वापरण्याची जॅपनीज भाषेमध्ये गरज असते. समजा एखादा अपरिचित व्यक्ती असेल किंवा आपल्यापेक्षा मोठे जण असतील, जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, ज्यांना आपण जनरली ज्यांना मराठीत काका काकू असं म्हणतो की शेजारचे असतील त्यांना, तर त्यांना बोलवताना जॅपनीज भाषेमध्ये सान असं म्हणतात, सान असं म्हणतात. आणि जॅपनीज भाषेमध्ये जनरली नाव घेण्यापेक्षा आडनावाला सान प्रत्यय लावतात, आडनावाला संबोधन लावतात. त्यामुळे नाव जरी माहीत असलं तरी जॅपनीज लोकांमध्ये आडनाव घेऊन सान लावणं गरजेचं असतं. तसंच जॅपनीज भाषेमध्ये तुम्ही, तुम्हाला, तुला हे असं डायरेक्ट तुम्ही म्हणणं किंवा तुला म्हणणं हे फार म्हणत नाहीत आणि टाळतात. त्यामुळे आपल्याला समोरच्या माणसाचं नाव लक्षात राहणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे कधीही जॅपनीज माणसाला भेटला किंवा व्यक्तींना तुमच्या खूप लोकांची ओळख झाली तरी त्यांची नावं कधीच विसरायची नाहीत, कारण की बोलवताना आपल्याला त्यांचं नावच घ्यावं लागतं. ठीक आहे. तर समजा आता मी ऑफिसमध्ये गेले तर पाटील सान ओहायो गोजाइमास. समजा मी शेजारी घरी आले, मी समजा घरी येत असताना मला समजा माझे शेजारचे भेटले, दीक्षित सान कोंबावा ओगेंकी देस का. बरोबर. ठीक आहे. किंवा आता समजा मी माझ्या आईच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेले तर समजा, आणि त्यांचं नाव आहे समजा भंडारी, तर भंडारी सान ओतांजोबी ओमेदेतो गोजाइमास. ठीक आहे. सान लावणं महत्वाचं आहे. मैत्रीण असेल तर चान लावणं महत्वाचं आहे, मित्र असेल तर कुन लावणं महत्वाचं आहे, आणि जर शिक्षक असतील तर सेन्से लावणं महत्वाचं आहे. सेन्से म्हणजे शिक्षक. तुम्हाला चिकोशोकाई आठवत असेल तर तुम्ही म्हटलेला वाताशिवा निहोंगो नो गाक्सेई देस. गाक्सेई म्हणजे स्टुडंट, तसं सेन्से म्हणजे शिक्षक. तर आता तुम्ही समजा शाळेत गेलात तर आपले जे शिक्षक आहेत त्यांना, आता समजा आपल्याला जोशी आडनाव असलेले शिक्षक आहेत, तर जोशी सेन्से ओहायो गोजाइमास. ठीक आहे. किंवा आपल्याला आडनाव आठवत नाही मला, समजा देशपांडे सेन्से, तर देशपांडे सेन्से कोन्निचिवा असं म्हणणं गरजेचं आहे. बरोबर.
हे सगळं म्हणत असताना आपण आपल्या मनापासून आदर देणं खूप महत्वाचं आहे. आपण कॅज्युअली जेव्हा मित्रमैत्रिणींशी बोलतो तेव्हा छान कोण म्हणतो, पण जेव्हा आपल्या मोठ्या व्यक्तींशी, आपल्या सेन्सेंशी आपण जर बोलत असू तर तो आदर देणं प्रत्येक वेळी महत्वाचं आहे. आणि असं वेगवेगळ्या वेळी जॅपनीज लोक खूप आदर त्यांच्या शब्दातून, त्यांच्या देहबोलीतून समोरच्याला देत असतात. हे आपण लक्षात ठेवूया. आजपुरतं इतकंच. मी दिलेला अभ्यास लक्षात ठेवा आणि तो नक्की करा. मी वाट बघतीये. ठीक आहे. इशोनी गांबारी माशो ने एकत्र छान अभ्यास करूयात. जा माताने. बाय बाय. काळजी घ्या. माताने.